आयचे 9 संवत्सराचे पंचांग श्रवण तशींची संवत्सराचे फलप्रवचन आयचे दिवसारी 9 संवत्सर आरंभ जावन प्रथम दिवस देवाल नाडेचेरी प्रथम जावन पंचांग श्रवण जाता. आयचे दिवसाचे पंचांग सगळे जण ऐकू का? हरि ओम हरि गुरुभ्यो नमः. ओम समचरण सरोजम सांद्र नीलांबुदाभम जगननीतपाणिं मंडनं मंडनानां तरुण तुलसीमालां कंधरो गंजनेत्रं सदयदबलासं विठ्ठलं चिन्तयामि. अचिन्त्या व्यक्तरूपाय निर्गुणाय गुणात्मने समस्त जगदाधार मूर्तये ब्रह्मणे नमः. आयचे पंचांग शुभकृत नाम संवत्सर वसंत ऋतू उत्तरायण वसंत ऋतू चैत्र मास शुक्ल पक्ष पडवाचे शनिवाराक पवण 14 घडी रेवती नित्य नक्षत्र सवाई 12 घडी ऐंद्र नाम योग 5 घडी भव नामकरण पवण 14 घडी सामान्य मळर 20 घडी शून्य घडी अमृत परां 4 घडी अमृत स घडी परां 4 घडी. पुनश्रवण शुभकृत नाम संवत्सर उत्तरायण वसंत ऋतू चैत्र मास शुक्ल पक्ष पडवाजी शनिवाराक पवण 14 घडी रेवती नित्य नक्षत्र सवाई 12 घडी ऐंद्र नाम योग 5 घडी भव नामकरण पवण 14 घडी सामान्य शून्य घडी परां 4 घडी अमृत स घडी परां 4 घडी. तिथिश्च श्रियमाप्नोति पारादायुष्यवर्धनम नक्षत्रात् हरते पापम योगाद् रोग निवारणम करणात् कार्यसिद्धिंच पंचांग फलमुत्तमम. मळरी 9 संवत्सराचे फल तशींची पंचांग मळार कसले म्हणून श्रीमन नाभी कमलोद्भव ब्रह्माले सृष्टी कार्य आरंभ जावन स्वयंभू आदि स मन्वंतर जावन आताचे वैवस्वत म्हणले सत्ताचे मन्वंतर चलतस. श्रीमन नारायणाले नाभी कमलोद्भव ब्रह्मान जगत सृष्टी करून स्वयंभू आदि स मन्वंतर जावन वैवस्वत म्हणले सत्ताचे मन्वंतर आता चलतस. तशींची 28तमे चतुर्युगे म्हणा 28तमे चतुर्युगे म्हळ्यारी त्रेतायुग द्वापर युग कलियुग म्हणायचो. तशी 4 युगाचे 27 झाले. आता 28चे 4 कलियुगाचे 27 जावन 28चे चतुर्युगांतू कलियुग चलतस. 27 चतुर्युग जावन झाले. चतुर्युग 27 जावन 28चे चतुर्युग चलतस. तंतुले कलियुग कलियुगांतुले प्रमाण कलियुग वर्ष 4,32,000 वर्ष कलियुग अस 4,32,000 वर्ष कलियुग चलता. एक युग युगादी म्हळ्यारी ब्रह्माना जगत सृष्टी केलेले प्रथम दिवस युगाचे आधी युग आरंभ झालेला दिवस का युगादी म्हणताचे. हे कलियुग 4,32,000 वर्ष कलियुग प्रमाणांतो कलिवर्ष म्हणतात का 5,152 कलिवर्ष जावन युधिष्ठिर शक झाले. तशींची विक्रम शक झाले. तशींची आता शालिवाहन शक म्हणतात. शालिवाहन शकांतू 1934 वर्ष झाले. तशींची युग आरंभ जावन पंचांग म्हळ्यार कशी म्हळ्यारी एक निश्चित समयारी भुईंची एक निश्चित जागेरी सूर्याल आणि चंद्राल चलन ते कॅल्क्युलेट करून लॅक करून तिथी वारू नक्षत्र योग करणं अशी 5 अंगस म्हळ्यार एक जाग तशींची एक समय आम्ही जाता करताना एक समय जाल्ला टायमिंगाचे तशीची एक समयाचे त्या समयारी सूर्याल आणि चंद्राला गती म्हळ्यार चलना ते कॅल्क्युलेट करून करचे का पंचांग म्हण 5 विध जावन आशिल्ले करताची ते 5 ಒಟ್ಟು मेळणो पंचांग म्हणतात. तंतु तिथी वार नक्षत्र योग करण अशी हे 5 ಒಟ್ಟು मेळणो पंचांग जाता. तिथी म्हळ्यारी सूर्याला आणि चंद्राला गॅप तका तिथी म्हणताची. सूर्याला आणि चंद्राला अंतराक तिथी म्हणताची. पड उदोरनो पुन्हा होता 15 दिवस शुक्ल पक्ष
तशींची शुक्ल पक्ष हेर दिवस आशिल्ले पट उदोरन अमास ती 15 दिवसाक कृष्ण पक्ष म्हणटात. शुक्ल पक्ष आनी कृष्ण पक्ष ते ओट्ट मेळटा आनी 1 म्हयनो मास जाले. तशींची 2 पक्ष शुक्ल पक्ष आनी कृष्ण पक्ष ती म्हळ्यार सूर्याल आनी चंद्राल गॅप. वार म्हळ्यार बानो उदयात पुनः उदयावधी म्हणा. वार म्हळ्यार एक वार न्ही, एक दिवसाक वारू म्हणटात. म्हळ्यार एक वार म्हळ्यार 7 दिवस येता. तशींची बानो उदयात पुनः उदयावधी. आयच्या दिवसार सूर्यान उदय जावन फायची ओपास सूर्य उदय जावचे टायमाक 1 दिवस. तशी तिथी वार नक्षत्र न क्षरती इति नक्षत्र. तशींची 27 नक्षत्र अश्विनी भरणी कृतिका रोहिणी तशी 27 नक्षत्र. 27 तशी नक्षत्रावरीची 27 योग आम्ही जातक सांगची योग नाही. विष्कंभम प्रीती आयुष्मान सौभाग्यम शोभनस्तता तशी 27 योग मागीर तिथीचे अर्ध करण म्हणटात. तिथीचे अर्ध भागाक करण म्हणटात. भव बालव कौलव तैतलवणीच्या तशी 11 करण आसा. तशी पंचांग म्हळ्यार तिथी वारू नक्षत्र योगु करण हे 5 ಒಟ್ಟು मेळणो पंचांग जाता. हे पंचांग प्रतिनित्य आम्ही ऐकू का म्हणून शास्त्र वचन असं. तिथिश्च श्रियम आपनोती म्हणा. हांव पंचांग वचन तर एक श्लोक सांगला. तिथिश्च श्रियम आपनोती वारात आयुष्यवर्धनम नक्षत्रात हरते पापम योगात रोग निवारणम म्हणा. तिथिश्च श्रियम आपनोती म्हळ्यार आमकां प्रतिनित्याचे तिथी खंयची म्हणून कोण आसल्यार प्रथमा द्वितीय तृतीय तशी 15 दिवस पुनवे ते आशिल्ले. तशी प्रथमा द्वितीय तृतीय तशी अमास ते आशिल्ले का तिथी म्हणटाची. त्या तिथी प्रतिनित्य आम्ही मनन केलं निमित्त तिथिश्च श्रियम आपनोती म्हणा. आमकां वायट जावन वचची संपत्त न्ही आसल्यार दूर जातली. म्हळ्यार आमी कळनाशी कितकी करच्यो नव्हता कसं की संपत्त दुड्ड हत्तारा म्हण लेखताची. पंचांग श्रवण केलं निमित्त आमकां संपत्त वायटाक वचना म्हणून शास्त्र सांगता. ताचे खातीर तिथिश्च श्रियम आपनोती वारात आयुष्यवर्धन म्हणा. आयुष्यवर्धन म्हळ्यार आमकां जन्मा येताना कितलं आयुष्य म्हण आसता. ताका जन्म तुकून मरण ते आशिल्ले का पूर्ण आयुष्य म्हणटात. तातूंतले अपघात अपघटक अपमृत्यू समस्त आमगेल्या मरणा टायमा पशी बोडी मोरची असेल पुरा दूर जावचे खातीर आम्ही वारू खंयची म्हणून कळून आसता. वारात आयुष्यवर्धनम नक्षत्रात हरते पापम. आमकां आयच्या दिवसाची 27 नक्षत्र आसता. अश्विनी भरणी कृतिका आदी 27 नक्षत्र तो खंयची नक्षत्र म्हणून प्रतिनित्य आमकां कोण आसल्यार नक्षत्रात हरते पापम म्हणा. आम्ही कोण की कळनातील की कसले पाप कर्म केलं रे ताचे निमित्त दूर जात म्हणून शास्त्र वचनात सांगितलं असं. नक्षत्रात हरते पापम योगात रोग निवारण. विष्कंभादी योग 27 नक्षत्रावरीची 27 योग ते खंयची योग म्हणून कळण आसल्यार योगात रोग आमकां रोग नियानाची तंतू मुक्ती मेळटली रोगा निमित्त. करणात कार्यसिद्धींच्या म्हणा. करण म्हळ्यार भव बालव तैतल गरज वणिज तशी 11 करण असं. ते खंयची दिवसाची खंयची करण म्हणून आम्ही वची निमित्त कार्यसिद्धी जातली. कार्यसिद्धी म्हळ्यार आम्ही एक शुभ कार्य करताना पंचांग श्रवण करून गेल्यार ते वचचे कार्य निर्विघ्नार चलता म्हणून शास्त्र संमत सांगितलं. तशींची सूर्य आणि चंद्राक अंतर पळोवन वची. सूर्या निमित्त चैत्र मेष वृषभ मिथुन अशी राशी असणं. 12 राशीक 12 महिनो म्हणटात. मलयाळम मास म्हळ्यार मेष मास वृषभ मास मिथुन मास तशी 12 मास कशी आस की त्या सूर्या तुकून लॅक करचे ताका मेषादी 12 मास म्हणटात. चंद्रा तुकून लॅक करचे का चैत्रादी मास म्हणटात. आम्ही आता युगादी फस्ट चैत्र वैशाख ज्येष्ठ आषाढ ते चंद्राक लॅक करचे. चांद्रमान मास म्हणटात. सौरमान मास म्हळ्यार सूर्यमास. तशींची अन्य एक आसा नक्षत्र मास म्हणटात. नक्षत्र मास म्हळ्यार अश्विनी भरणी कृतिका रोहिणी तशी नक्षत्र लॅक करून करचे का ते 27 येता जाल्यार ताका नक्षत्र मास म्हणटात. आमकां लेक्काचारान तशींची आमगेल्या शास्त्रांत 3 महिनो आचरण करताची. सौरमास चांद्रमास आणि नक्षत्र मास. सूर्यालय चंद्रालय आणि नक्षत्राक तुकून आरंभ करचे का नक्षत्र मास म्हणटाची. तशींची मागीर आयन आसा उत्तरायण दक्षिणायन. मकर संक्रमणांत आरंभ करून जेवचे उत्तरायण म्हणटाची
मकर संक्रमण म्हळारी संक्रमण म्हळारी एक राशीक सूर्यान प्रवेश करचे दिवसाक संक्रमण म्हणतात. मिथुना संक्रमण म्हळ मिथुना राशी रे सूर्याने येवचे. मकर संक्रमण म्हळ मकर राशीक सूर्यान प्रवेश करचे तसल कालाक मकर संक्रमण म्हणतात. त्या संक्रमणादोरनो स महिनो उत्तरायण तशीच कर्काटक महिनो कर्काटक राशींतू सूर्यान प्रवेश करचे वेळाक कर्काटक संक्रमण आरंभ जाता. चैत्रादी वैशाख तशीच आमक 12 महिन्याक स ऋतू अस वसंत ऋतू ग्रीष्म ऋतू वर्ष ऋतू शरद ऋतू हेमंत ऋतू शिशिर ऋतू अशी स ऋतू अस. चैत्र वैशाखाक वसंत ऋतू तशीच 2 महिन्याक एक ऋतू 12 महिनो तशीच स ऋतू चैत्र वैशाखाक वसंत ऋतू ज्येष्ठ आषाढ तशी 2 महिन्या लेखारी एक एक ऋतू जातात. सूर्याल चलन गणन कोण करचे लेखन करचे का मेषादी मास म्हणतात. चंद्राक चांद्रमान मास नक्षत्रान करचे का नक्षत्र मास म्हणतात. आयचे दिवसारी प्लवनाम संवत्सर जावनो शुभकृत म्हणल चांग नावाचे संवत्सर आरंभ जाता. आमक विरोधी विकृती पूर जावनत प्लवनाम संवत्सर आयला नाही 2-3 वर्ष कष्ट नष्ट पुरा झाले या नावाचे संवत्सर नाव चांग अस शुभकृत चांग करचे या संवत्सरांत नावा समजावनो शुभकृत हे पुरा 2-3 वर्षाची कष्ट नष्ट पुरा या वर्ष समजावून येतात. शुभकृत नाम म्हणले चांग संवत्सर आज दोन आरंभ जाता. तशीच मंत्रिमंडल म्हणून आम्ही कशी गव्हर्नमेंट रचना करताना 1 वर्षा की 5 वर्षाक मंत्रिमंडल कशी रचन जाता हे 1 वर्ष पर्यंत जावन येवचे संवत्सर ते तका एक मंत्रिमंडल रचन जाता. हे ग्रहाल मंत्रिमंडल तशीच हे संवत्सरांतू रायू शनी म्हळारी युगादी खंयचे दिवस आरंभ जात की त्या दिवसाचे ग्रह त्या सगळे वर्षाक राय जावन येतात. आज ही शनिवार युगादी येयला तशी ह्या सगळे वर्षाक शनी राय तशीच बुधवार आयल्यार बुध राय गुरुवारा युगादी येयला गुरु राय तशी तुमका पंचांग येवची पुढेची कॅलेंडर पळयल्यार करता खंयची वार युगादी येता म्हणून ह्या वर्षाक हे राय म्हणून करता. येवची वर्ष पकडे बुधवार येवचे जाल्यार बुध त्या सगळे वर्ष त्या ग्रहाक अनुसार जावन त्या वर्षाचे फुल्ल कंट्रोल असता. म्हळ्यार शुभकृत चांग संवत्सर जाल्यार शनी या सगळे संवत्सराचे राय शनी राय जाल्यार निमित्त नानाविध वैभवनी असता उत्सवादी असता आनंद जावन असताची जाल्यार शनील प्रताप निमित्त पावसाचे न्ही ಸ್ವಲ್ಪ वार एक कಡೆ येवन तशी पुरा ಸ್ವಲ್ಪ वाईट असता जाल्यार शुभकृत म्हणल्यार चांग नामा संवत्सरांतू सकट चांग जाता. तशी शनी राय जाल्यार निमित्त व्याधी भय असता व्याधी भय वियोग म्हळ्यार दूर जेवचे. मागीर रायांतू कलह एकल्याक पळयला आनी एकल्याक शत्रुत्व तशी चोर भय शस्त्र भय आयुध शस्त्र भय म्हळ्यार आमी कसले शस्त्र पेस्कतीन काम करताना की इतल्यान गोऱ्यान गांडिताना की कसले एक आयुध उपयोग करताना भारी जागृत करता म्हणून असं म्हळ्यार शस्त्र भय म्हणा. तशी शनी राय जाल्ल्या निमित्त हे अल्पवृष्टी म्हणा ಸ್ವಲ್ಪ पावस येतले पावस उणे आसतले वारी चेड आसतले गुडगुडे चेड आसतले पावस पडताना एका कडेन पडता तशी पुरा ಸ್ವಲ್ಪ अनाचार असता जाल्यार चांग आस. मंत्री गुरु मंत्री म्हळ्यार राय जाल्ले आनी मंत्री गुरु जाल्ल्या निमित्त गाय दूध दवस धान्य हे पूरा वृद्धी जाता. काळी धान्य समृद्धी जाता. काळी धान्य व्यार करतल्यांके चांग काळे तीळू असल पुरा धान्यानी व्यार करतल्यांके ह्या पटी समृद्धी अस. आणि धान्याचे अधिपती शुक्र जाल्ल्या निमित्त मोल चड जाता धान्याक पुरा मोल वृद्धी जाता. व्यार करतल्यांके चांग लाभ जाता. धान्य व्यार जिन्सांगडी अशें पुरा ह्या वर्ष चांग. मेघाधिपती म्हळ्यार मोडाचे अधिपती बुध जाल्ल्या निमित्त वार चड असता अल्पवृष्टी असता एका कडेन चड पावस पडूं थंय नाश नश्ट पुरा संभव जाता. तशें पुरा आसत. रात्री संचार करतला बुध जाल्ल्या निमित्त जन व्यभिचार आसक्ती देहालस्य चोरपण इत्यादी पुरा असता. रात्रीचर बुध एप्रिल 4 तारीख गुरुवार
स्वक्षेत्र मीन राशिरी गूर येतरे चांग जाता पर एप्रिल 13 तारीखेक गुरु मीन राशिरी प्रवेश करता. इकर महिनो 10 दिवस एक राशिरी गुरु संचार करता. मीन राशिरी इकर महिनो 10 दिवस मीन राशी गुरुले स्वक्षेत्र तगेलो जागतो तशी चांग जाता. संक्रांती फल म्हणा रे सूर्याना मेष राशीक आम्ही आता चैत्र मासाची युगादी कशी आरंभ करता की तशींची संक्रांती म्हणा रे संक्रमण आरंभ मीन राशी जावन मेष राशीक सूर्याना प्रवेश करचे टाइम 14 तारीख बरं. चैत्र मास शुक्ल पक्ष त्रयोदशी गुरुवार सकाळी सूर्य मेष राशी प्रवेश करता. चांग असं संक्रांती फल. संक्रांती कशी म्हणा रे 8 भुज म्हणा रे आणि 4 तोंड 8 कानो 8 दोळ्याचे 5000 योजन विस्तीर्ण. 8 भुज 4 तोंड 8 कानो 8 दोळो असे 5000 योजन विस्तीर्णाचे पुरुषाकृती नंदामळ नावाचे संक्रांती चैत्र शुक्ल त्रयोदशी गुरुवार आजी चैत्र शुक्ल पडो आणि 4 दिवसांत त्रयोदशी येतात. त्रयोदशी दिवस सकाळी गुरुवार मेष राशीक प्रवेश करतात. या नंदा नावाचे संक्रांती कसं धारण करते की कसा उपयोग करते की त्या पोरा मोहला चेड होणे जाऊन अस्तव्यस्त जात म्हणून सांगितलं असं मला हे संक्रांतीने यूज करचे हरल्याने म्हणा कॅस्टर ऑइल लावून घे अंगाक लावून घेता. तशीची सरयू नाही तो नत्ता तांदळाचे तीळ करून घेतात. तांदूळ तीळ आम्ही कुंकुमा तीळ करण्याचे तशीची तांदळाचे तीळ करून पितले आयदनांतू कज्जाय म्हणा रे गोड मधुर अत्रस म्हणतात ते खताची कज्जाय म्हणा रे पितले आयदनांतू कज्जाय खताची खड्ग आयुध दोर्नु डुक्रा वैर बैसुनु खड्ग आयुध दोर्नु डुक्रा वैर बैसुनु रणवाद्य घोष करताची पश्चिमाभिमुख प्रवेश करतात. डुकरा पट्टीर बैसून रणवाद्य घोष करताची खड्ग आयुध दोरनो पश्चिमाभिमुख जाऊन प्रयाण करताची. या संक्रांतीन धारण केला तांदूळाचे पुरो पितले आयुधानाचे पुरो डुक्कराचे पुरो तशींची खड्ग आयुधाचे पुरो हे पुरा व्यार करतल्यांक जेव्हा तांदळा व्यार करतल्यांक मोल चेड उणे निजावचे मस्त साध्यच असत तशींची आणि सगळ्यांना राखून बसत चला आयव्यय या संवत्सराचे आयव्यय कसे असं म्हणून कळवचे. आणि हे संवत्सरांत गुरुले मौढ्य ना साधारण गुरु मौढ्य शुक्र मौढ्य पुर असता. गुरु मौढ्य ना शुक्र मौढ्य ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ 20 अक्टोबर 19 शुक्र अस्त जाता. सूर्य चंद्र कसे अस्त जाता की तशींची शुक्र सप्टेंबर 20 अक्टोबर 19 मौढ्य शुक्र मौढ्य म्हणतात. त्या टायमार वाडीक म्हणजे मुहूर्त नाही कसले असं. आणि आयव्यय स्कंद आयव्यय फल तशीची संवत्सरा फल सगळे आणि ग्रहण असं खंडग्रह असं सूर्यग्रहण असं दीपावली दिवस दीपावलीक सूर्यग्रहण तशींची त्यान जाऊन 1 महिन्याना कार्तिक पुन्हा येतात. कार्तिक पुन्हा एक चंद्रग्रहण दीपावलीक आणि कार्तिक पुन्हा येते दोन्ही ग्रहण असं. सूर्यग्रहण 4 की ग्रहण असं जाल्यार आमकां आमचो भारत देश आमचो सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण एक मात्र असं. दीपावलीक सूर्यग्रहण कार्तिक पुनवेक चंद्रग्रहण एक महिन्यार असं. तशींची नक्षत्र आयव्यय फल एक नक्षत्राचे गेले सांगता होता सगळ्यांना ऐकू का. आयव्यय म्हळ्यार आदाय आय म्हणा आदाय लाभ व्यय म्हणा खर्च. तशींची सुरवे सांगचे आदाय दोन्हीची सांगचे खर्च व्यय. अश्विनी नक्षत्राक 8 5 म्हणा 8 आय 5 व्यय तिन्ही लाभ वरतात अश्विनी नक्षत्राच्या.
भरणी नक्षत्राच्यांक 2 आय 14 वेय. भरणीक 2 आय 14 वेय. कृतिका नक्षत्र कार्तिक 5 आय 5 वेय. म्हळ्यार लाभो न नष्टे ना तशी. कृतिका नक्षत्र 5 रोहिणी नक्षत्राक 2 आय 8 वेय. रोहिणी 2 8. मृगशिरा मगीरियम नक्षत्र 8 आय 5 वेय. तिरुवाद्रा आर्द्रा नक्षत्र इक्र आय इक्र वेय. पुनर्दम पुनर्वसु नक्षत्र 5 आय इक्र वेय. पुष्य पूयम नक्षत्र 14 आय इक्र वेय. आइल्यम नक्षत्र आश्लेषा 8 आय इक्र वेय. मघा नक्षत्र मगम 8 आय 5 वेय. हुब्बा पूरम नक्षत्र 2 आय 14 वेय. उत्तरा उत्तरम नक्षत्र 5 आय 5 वेय. हस्ता हत्तम नक्षत्र 2 आय 8 वेय. चित्तिरा चित्रा नक्षत्र 8 आय 5 वेय. स्वाति चोदी नक्षत्र इक्र आय इक्र वेय. विशाखा विशाखम नक्षत्र 5 आय इक्र वेय. अनिळम अनुराधा अनुराधा नक्षत्र 14 आय इक्र वेय. त्रिकेटा ज्येष्ठा नक्षत्र 8 आय इक्र वेय. मूला नक्षत्र 8 आय 5 वेय. पुराडम पूर्वाषाढ 2 आय 14 वेय. उत्तराडम उत्तराषाढ 5 आय 5 वेय. तिरुवोणम श्रवणा नक्षत्र 2 आय 8 वेय. धनिष्ठा अविट्टम 8 आय 5 वेय. शतभिषा चदयम नक्षत्र इक्र आय इक्र वेय. पुराभाद्रम पुरुट्टादि 5 आय इक्र वेय. उत्तरट्टादि उत्तराभाद्र 14 आय इक्र वेय. रेवती नक्षत्र 8 आय इक्र वेय. आणि राशीचे एक राशीचे मेष राशी 8 आय 5 वेय. वृषभ 2 आय 14 वेय. मिथुन 8 आय इक्र वेय. कर्काटक 2 आय 8 वेय. सिंह 5 आय 5 वेय. कन्या 8 आय इक्र वेय. तुला 2 आय 14 वेय. वृश्चिक 8 आय 5 वेय. धनुराशि 5 आय इक्र वेय. मकर राशि 14 आय इक्र वेय. कुंभ राशि 14 इक्र. मीन राशि 5 इक्र. तशीच स्कंद आय वेय म्हणतात. आमचं 3 असतं नंबर 4 महिने लागेल. तो 4 महिने म्हणाली आजी चैत्र वैशाख ज्येष्ठ आषाढ. तशी आमतो 0 असला रे ते 4 महिनो चांगले. सुरवेचे 4 महिनो नंबर असल्यावर त्या 4 महिने चांग. मध्ये 0 असला रे मध्ये 4 महिने उत्तम नाही. लास्टाचे असला रे लास्टाचे 0 असल्यावर लास्ट 4 महिने चांगले. 3 नंबर असला रे हे सगळे समस्या भारी चांग म्हणून सांगताची. आधी 0 असला रे सुरवेक 0 असला रे व्याधी भय म्हणताची. सुरवेच्या अंतो 0 असला रे व्याधी भय म्हणताची. मध्य अंतो 0 असला रे भय. आधी तो व्याधी मध्य अंतो भय अंत्य अंतो हानी म्हणता. हानी म्हणा नष्ट. या 3 0 असल्यावर मरणम ध्रुवम म्हणा. तशीच कंचे अंतो 0 असकी ते 4 महिने जाऊन ते पळून घेतलं झालं. अश्विनी नक्षत्र 5 0 1. अश्विनी नक्षत्राक 5 0 1. सूर्य 4 महिने चांग. मध्ये 0 अस. मध्ये 0 असलं रे बहीण चढ. तशीच लास्टाक 1 नंबर अस. तंतु हानी ना नंबर 0 असला मात्र. अश्विनी नक्षत्र 5 0 1. भरणी 0 1 3 मना गेल नवा सगळा मना गेल नवा. 3 0 येता एकाची नंबर असता. कंचे 0 असतं ते 4 महिने चांग नाही. तशीच 0 ना ज्याला रे भारी चांग. हे सगळे समस्या चांग. तशीच अश्विनी नक्षत्र 5 0 1. भरणी 0 1 3. कृतिका कार्तिका 3 2 0. लास्ट 4 महिने चांगले. रोहिणी
स शून्य दोन्ही मगीर्यम मृगशिरा एक एक चारी मृगशिरा मगीर्यम नक्षत्र चंग 3 into नंबर असं चांग मगीर्यम नक्षत्र चंग चांग तिरुवादिरा आर्द्र चारी दोन्ही एक पुनर्दम पुनर्वसु 7 शून्य 3 पुष्या पूयम दोन्ही 1 0 आइल्यम आश्लेष 5 5 दोन्ही दोन्ही मग मगा नक्षत्र 0 0 4 मगा नक्षत्राचे 8 महिने चांगले दोन्ही शून्यच 0 0 4 उब्बा पूरम नक्षत्र 3 1 1 उत्तरा नक्षत्र उत्तरम स दोन्ही 3 अत्तम हस्ता नक्षत्र 1 0 0 एक नंबर ऊणे असं दोन्ही शून्य असतं अत्तम हस्ता नक्षत्र ಸ್ವಲ್ಪ ಜಾಗ್ರತೆ होते या संवत्सरात चित्तिरा नक्षत्र 4 1 2 स्वाती 7 2 4 विशाखम विशाखा 2 0 1 अनिरम अनुराधा 5 1 3 ज्येष्ठा त्रिकेटा 0 2 0 मूला नक्षत्र मूलम 3 0 2 पुराणम पूर्वाषाढ स 1 4 उत्तराषाढ 1 2 1 श्रवण तिरुवोणम 4 0 3 धनिष्ठा अविट्टम 7 1 0 शतभिष चदयम 2 2 2 पुराभाद्र पुरुट्टादि 5 0 4 उत्तरट्टादि उत्तराभाद्र 0 1 1 नंबर 4 असेल तिथलं चांग रेवती 3 2 3 चांग सगळा म्हणा गेला ना तेतिश्च श्रेयमाप्नोति वारात आयुष्यवर्धनम नक्षत्रात हरते पापम योगात रोग निवारणम योगात रोग निवारण पडो योग म्हणरे भाग्यम फलती सर्वत्र नच विद्या नच पौरुषम म्हणा आमक सकट दैवानुग्रह जाऊ का जल रे आम्ही एक सकट कार्य कर का जल रे आमक भाग्य जाऊ का घे त्याची कधीरा भाग्य नाशी कितले विद्वत असो कितले पौरुष असो ते आमक फल मिळणार म्हणून सांगला भाग्यम फलती सर्वत्र नच विद्या नच पौरुषम म्हणा आम्ही हळूहळू शिकून आम्ही सनाची कसले काम करतात विद्वत कितले असचे बरो एक भयंकर देह दाढ्य असचे बरो भयंकर पौरुष असचे बरो ज्याला ते तक आसून प्रयोजन ना म्हणतात भाग्यम फलती सर्वत्र नच विद्या नच पौरुषम ते भाग्य मिळका जलरी आम्ही नित्य चलची संस्कार कोणाक दाखवच्या नाही आम्ही करची कर्तव्य आमगे नित्य अनुष्ठान नित्य दैविक जेवण करचे मलगड्यांगेला आशीर्वाद घेवचे तशीच देवाक पाय पडची की कुलदेवाला इष्टदेवाला ग्रामदेवाला प्रार्थना करची की नित्य केला रे आमका भाग्य मिळता म्हणा भाग्य प्राप्ती जाता म्हणा रे पूर्व जन्म केला रे पाप की कर्म फल की पूरा दूर जावनो आमक शुभ जाव का जल रे सकट आरोग्य आनंद मिळ का जल रे भाग्य जाव का ते भाग्य मिळचे सत्कर्मा निमित्त मिळता तशींची आम्ही पळोची दिव्य दृष्टी म्हणताची चांग दृष्टीन पळयताना आमका विंगड वाईट म्हणून दिसना चिची खातीर म्हणा रे आमगेल घरा भितर तुकून भायर पळयताना कन्नडीर धूळ असला रे भायर आशिल्लो कितलो चंद आसचे बरो कितलोची सुर सुंदर आसचे बरो कितली चंदी आसचे बरो ते कन्नडीर आशिल्ली धूळी आमकां त्या भायर आशिल्ली चंद आहे दिसना नाही तशीची आमकां भायर आशिल्ली चंद दिसूंक जाल्यार रे ते कन्नडी समा पुसून पुट करून पळयला रे तो कशें आसला रे आमकां चंद दिसलो त्या कन्नडीन पळयतना हे कन्नडी विशयनी आमी पळोवची दृष्टी चांग जावका आम्ही अनेकले पळोवचे म्हळ्यार खाली दृष्टी नाही सगळ्यांक चांग लेखला रे लोका समजता सुखिनो भवंतु म्हणताचे आम्ही चांग लेखू का त्यांनी वाईट लेखता की कसं म्हणाल आमगे विषय नाही ते आम्ही पळयताना आम्ही चांग लेखून चांग संस्कारवंत जावन चेडू आम शनिवाराची एकादशीची दिवस देवस्थान भजन आणि चलत असं प्रतिनित्य 7 गंटे तुका 8 गंटे ते प्रतिनित्य भजन असं तांचो चेडू आम सकट येवन भागी जेवत तशी मालगड्याना तांकां प्रोत्साहन करचे तशींची 2 वर्सांनी आमगेले देवस्थानाचे 50 वर्साचे प्रतिष्ठा महोत्सव जाता वैभवारी विजृंभणेर करका म्हणून देवाल नडेर संकल्प केलेलो आसा ताका समजावन चैत्र मास आरंभ करून 25 महिना प्रति महिन्यांतू एक विशेष कार्यक्रम सामूहिक सत्यनारायण व्रत गणहोम सरस्वती हवन जशी सुदर्शन हवन इत्यादी हवन तशीच आरोग्य धन्वंतरी मंत्र हवन इत्यादी सामूहिक जावन प्रति महिने चलता 25 महिन्याचे
दिवस आमगेल देवालय 50 वर्षाची प्रतिष्ठा महोत्सव तशीची प्रति शनिवार प्रति एकादशीक विशेष भजन लघु भक्षण इत्यादी पुरा चलता सक्कड समाज बांधवांना तनु मन धन सहाय करून तशीची त्या देवाल नेडेचेर चलचे सर्व कार्य वैभवार चलचे तसल कार्य देवाल चलोसून घेवक म्हणून देवाला प्रार्थना करचे तशीची आयची दिवसारी पंचांग श्रवण केलेले तशीची पंचांग वाचिलेले ऐकल सक्कड महाजनाक देवाला अनुग्रह जेव्हा सर्वांग चांगलं म्हणे आयुष्य आरोग्य सुख शांती समृद्धी प्राप्ती करून देऊन इष्टार्थ मनाशील समस्त इष्टार्थ प्राप्ती करून देऊन देव सकडांग बरी करून देऊन तांगेल मनाशिल्या इष्टार्थ प्राप्ती जेव्हा म्हणून देवाला प्रार्थना करतात